आता आम्ही अलिबागला निघालेलो आहोत. 1.5 तासाची जर्नी आहे. तो समुद्र किनाऱ्यावर जाणार आहोत. पोलीस परमिशन मिळाली तर, नाही मिळाली तर परत येणार आहोत. समोर पाऊस जोरात येतोय. ढग काळे झालेले आहेत. काळे ढग दाखव. मागे आमच्या सौ बसलेल्या आहेत आणि आमची डॉटर मनाली शूट करत आहे. विल्सन कॉलेज मधली सेलिब्रिटी आहे. उत्कृष्ट व्हिडिओग्राफर आहे. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचं गाव येत आहे.